तुमचं सर्वांचं आज स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीत कलेजी फ्राय। तर चला तर बघूया मालवणी पद्धतीत कलेजी फ्राय कशी बनवायची। मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत कलेजी फ्राय। ही कोंबडीची कलेजी आहे। हे बघा, हे 4 पीस घेतले आहेत आणि त्याबरोबर हा कोंबडीचा गांजा असतो ना, ते पण मी फ्राय करणार आहे। त्यामध्ये ही बघा, मी 1 चमचा आला लसूण पेस्ट घेतली आहे। अर्धा चमचा हळद घ्यायची आहे, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा मालवणी मसाला आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर कलरसाठी घेतली आहे। चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला। घेतलं आहे ते पिळून घ्यायचं आहे आपल्याला, हे बघा। आणि आता हातानेच आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। कलेजी ओली असते त्यामुळे पाणी घालायची गरज नाही आहे आपल्याला, हे बघा। आणि असं मॅरिनेट करून 1 ते 2 तास तुम्ही ठेवू शकता, हे बघा। व्यवस्थित असं मिक्स करून ठेवून द्यायचं आहे 2 तासासाठी। मिक्स करून घ्यायचं आहे। दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये 2 चमचे रवा घालून घेणार आहे। तर हे सर्व आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे। पॅनमध्ये तेल घालून घेते, घ्यायचं आहे आपल्याला। आणि हे व्यवस्थित असा रवा आणि जे तांदळाचं पीठ घेतलं आहे ना, ते लावून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे पॅनला आपल्याला चिकटणार नाही ते। हे बघा, व्यवस्थित मी असं लावून घेतलं आणि वरच करायचं आहे, फ्राय करून घ्यायची आपल्याला। हां, हे बघा। आता हे बघा, मी तेलामध्ये सोडून घेते, पण हे आहे ना, गॅस स्लो ठेवा, कारण ही कलेजी आहे ना, उडतं खूप, त्यामुळे स्लो गॅसवरतीच तळून घ्यायचं आहे आपल्याला। हे बघा, असंच करून घ्यायचं आहे आपल्याला सर्व कलेजी, हे बघा। कारण मी पटापट करणार आहे, कारण ते तेलामधलं ना उडतं अंगावरती। आणि गॅस स्लो ठेवा। आता ही सर्व कलेजी हे बघा, मी स्लो गॅसवरतीच लावून घेतली आहे आणि थोडा कढीपत्ता इथे टाकून घेणार आहे। कढीपत्त्यामुळे त्याला खुशबू पण येईल आणि चव पण वाढेल, हे बघा। लसूण टाकली तरी चालू शकतं, लसूण पण खूप छान खुशबू येतो आणि चवीला पण छान बनतं। हे स्लो गॅसवरतीच आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कारण ते उडतं, आणि झाकण ठेवायचं आहे। आता हे बघा, मी परतून घेते साईड, आणि स्लो गॅसवरतीच करायचं आहे, परत पण सांगते। आता तुम्ही बघू शकता, हे बघा, कलेजी फ्राय झालेली आहे दोन्ही बाजूने व्यवस्थित। बघू शकता, हे बघा, छानपैकी अशी आपली कलेजी भाजून फ्राय झालेली आहे, हे बघा। तर आता तुम्ही बघू शकता, मस्तपैकी ही कलेजी फ्राय करून तयार झाली आहे। तर हे बघा, मस्तपैकी कलेजी फ्राय तयार झाली आहे।